मला एक सांग, तू डॉक्टर आहेस की फिलॉसॉफर आहेस? दोन्ही. रुग्णाच्या मनाचा, भावनांचा आणि परिस्थितीचा विचार करावाच लागतो. विक्रम खंडागळे हा खुनी आहेच. अरे त्याचा बाप भाऊसाहेब खंडागळे स्वतःला समाजसेवक म्हणवतो. लाज वाटली पाहिजे अशा माणसाला. आम्हाला उपदेशाचे डोस पाजायला लागलाय. मी सत्य परिस्थिती सांगते. कशाला? आम्ही आंधळे आहोत. फार डोळसपणे वागलात ना, म्हणून मुलगा असा वाया गेला. तुम्हाला काही दिसत नव्हतं. मुलगा नको ते उपद्व्याप करतोय, नादाला लागतोय, वाईट संगत धरतोय, काही दिसत नव्हतं तुम्हाला? आता गप्प रावा. ओरडून सत्य बदलणार नाही. आई, खरंच तुझी बडबड थांबव. आता सुविचार ऐकण्याची ही वेळ नाहीये. अरे वेळ कुठलीच हातात राहिली नाहीये विक्रम. फार उशीर होण्याआधीच नीट विचार कर. जे वकील तुला केस मधून सोडवणार आहेत त्यांच्याशी कसं वागायला हवं? अरे रावीची भाषा करून चालेल? जीव वाचेल तुझा? एक पुरुषोत्तम केळकरच तुला या केस मधून वाचवू शकतात हे नीट लक्षात घे. तू काय दात पडणार त्या पुरुषोत्तम केळकरांचे? अरे आधी स्वतःचा जीव तर वाचव. नुसता वडिलांसारखा डोक्यात जाळ घेऊन फिरू नकोस रे. सावा आज सावा. बायकांना बोलायचे लय हाऊ. तिथं आमचं डोकं नुसतं बांधायला लागलं. मी खरंच या मर्डर केसमध्ये अडकलो तर? हां मिश्राजी, बोला बोला. मी तुमच्याच फोनची वाट बघवतो. नाही नाही, सध्या तरी मी बाबांना यातलं काहीही सांगणार नाही. तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवा. काय पार्टी मिळाली? ग्रेट ग्रेट ग्रेट. मिश्राजी बोला. कोण? काय नाव काय? कृष्णा कर्णिक. नाही नाही, नो प्रॉब्लेम मिश्राजी, नो प्रॉब्लेम, हरकत नाही. नाही नाही, चालेल चालेल चालेल. मुडी असली तरी मी त्यांचे सगळे मूड सांभाळेन. अहो तिने जर मला फायनान्स केले तर मी तिच्यासाठी वाटेल ते करायला तयार आहे. हो अगदी अगदी. ओके ओके, बस निघतो लगेचच. चेंज करतो आणि निघतो. हां तुम्ही मला ॲड्रेस SMS करा. हां आणि हो मिस्टरजी, थँक्यू व्हेरी मच. थँक्यू थँक्यू व्हेरी मच. मी लक्षात ठेवेन नेहमी नेहमी. थँक्यू सो मच. येस येस येस. थँक गॉड. देवा तूच माझ्या मदतीला आलास. कृष्णा कर्णिक. स्मिता, तुझी ही अवस्था बघितली ना की वाटतं कुठेतरी दूर निघून जाऊ. ह्या सगळ्या कटकटींपासून जा.
दृष्टी समोर काही नसेल ना तर कसलाच त्रास होणार नाही. बघ, पुरुषांना अंग काढून घेता येतो पण बायकांची नुसतीच घुसमट. म्हणजे जीव जाता जात नाही आणि मोकळा श्वास घेता येत नाही. पण का करून घेतेस तू घुसमट? तुझ्या अशा वागण्याने डोक्याला ताप होतो माहितीये. आणि तुझ्या या घुसमटीने जर समोरच्या काळजात गलबलत नसेल ना तर का व्हावस तू अस्वस्थ? त्यांना याची काही पर्वा नाही आणि तू इकडे विना कारण बेचे. पण म्हणजे समोर डोळ्यासमोर जे दिसतंय ते मी बघायचं नाही का? म्हणजे पुरुची वागण्याची ती तशी तर आणि अंजलीची ही अशी. पण तुझ्या या अशा अस्वस्थ होण्याने त्या दोघांच्या वागण्यात काही फरक पडणार आहे का? ठीक आहे नाही पडणार त्यांच्यात फरक, तरी मला त्रास होणारच आहे. होणार नाही, तू करून घेणार. ठीक आहे ना तसं म्हणा तुम्ही, पण मी नाही अंक काढून घेऊ शकत यातनं. तू काय त्यांना आयुष्यभर पुरणारस का? का स्वतःच आयुष्य कमी करून घेतेस? मरेन मी, मरेन ना. उद्या मरायची ना ती आजच मरेल. मी उघड्या डोळ्याने नाही या तमाशा बघू शकणार. अंजलीच्या वागण्या बोलण्यातला पोस सुटतोय. ती काहीतरी चमत्कारिकच वागायला लागली आणि तिच्या वागण्यातला हा बदल नक्की वाईट मार्गाने नेणार आहे. बायकांची नजर तीक्ष्ण असते हो, आणि उद्या ती जर खड्ड्यात पडली तर अमर वाचणार आहे का यातून? अच्छा अमरची ही अस्वस्थता माझा जीव घाबरा करतीये. हे बघ स्मिता, आपण मुलांना जन्म दिला, वाढवला, मार्गी लावलं, बस आपलं काम संपलं. आता त्यांच्या संसारात आपण फार लक्ष घालायचं नाही. त्या नवरा बायकोंमध्ये दुरावा का आहे हे त्यांचं त्यांना शोधून त्यावर मार्ग काढावा लागणार आहे. तो त्यांचा खूप पर्सनल प्रॉब्लेम आहे, त्याच्यात आपण बोलणं योग्य नाही. हां, आता परिस्थिती हाताबाहेरच जायला लागली तर आपण आपल्या अधिकारांचा ब्रह्मास्त्रासारखा वापर करू, तोवर नाही. छान, म्हणजे रोगाने अंग पोखरल्यावर मग औषध द्यायचं का? अहो इथे धडधडीत रोगाची लक्षणं दिसत आहेत ना, मग त्यांना वेळेवर सावध करायला नको? पण त्याचा काही फायदा होणार आहे का? म्हणून गप्प बसायचं का? कस्मिता हिने मला सांग, त्रास कोणाला होणार आहे? उद्या त्यांना होणाऱ्या त्रासापेक्षा आज आपण सहन करू त्रास. करत बस सहन, ओढून घे स्वतःवर सगळं, घे अपमान करून स्वतःचा. सुनबाईची जीभ ना चापकासारखी चालते, अंगावर वय उठले ना की मग कळवळत बस, मी भरतो इकडे डॉक्टरची बिल. चालू द्या, ऐकणार नाही कोणी, सगळे सारखेच. काय बोडस, खंडागळसारख्या माणसाला कोणीतरी खाली खेचण्याचा प्रयत्न करतोय म्हणजे नक्कीच आतून काहीतरी गडबडे. ती व्यक्ती कोण आहे ते आधी आपल्याला शोधून काढलं पाहिजे. ओए, एकदम गरम आहे साहेब. आणि पोह्याचं कसं असतं, गरमच खायची असतात, मजा येते. गावाकडे कसं मिळतं? कड्यानं पोहे ठेव आणि चालायला कानाशी बुणबुण नकोय. चार वेळा चहा गरम केलाय मी. अरे गप ना, काय झालं? काय झालं का? कशाला ओरडतो? वेडास का तू? अरे पाणी वॉटर आणि सुली सुली खा जरा. चल तू आज आज जा. झालं, नीट लक्ष देऊन ऐका. विक्रम खंडागळे केस मधल्या साक्षीदारांना भेटून आज नीट विचारपूस करा. प्रश्न विचारताना प्रश्न फिरवून विचारायचे, म्हणजे लॉज मधल्या रघुनी डेड बॉडी पाहिली त्याच्यावरती प्रश्नांची सरबत्ती करायची. तो कुठे होता, गोळीचा आवाज झाला तेव्हा काय करत होता, किती गोळ्या फायर झाल्या, एक का दोन? कारण काही साक्षीदारांचं म्हणणं आहे की दोन गोळ्या फायर झाल्या.
गोळी लागली तेव्हा रजिया जिवंत होती का लगेच मेली तेही चौकशी करा. अनेक प्रश्नांची सरबत्ती करून समोरच्याला भंडावून सोडलं की तो पटकन खरं काय ते सांगून जातो. जरा जास्त हुशारीने चौकशी करा, जास्तीत जास्त साक्षीदार आपल्या बाजूने येतील असं बघा आणि खंडागांना सांगून साक्षीदार विकत घ्यायची तयारी ठेवा. हो काय बोडस, पैशाच्या लोभाने अनेक बंद कुलप उघडतात. बरं मी कोर्टात जातोय, तुम्ही कामाला लागा. आणि एकटेच ती मुलगी परत इथे येता कामा नये, कळलं? हो हा. पण सर आपली कामं होत असतील तर? बोडस मी यापूर्वी अनेक केसेस जिंकलोय, तेव्हा ती मुलगी आपल्या बरोबर होती का? नव्हती. नव्हती ना, मग प्रश्न मिटला. हा चल. ए भाई, ए भाई, तू इथे का आलीस? तू इथे का आलीस? अगं सरांनी बघितलं तर वाट लागेल. मी सरांच्या टिप्स घ्यायला आली होती आणि आता ते जे काही बोलले ना ते आपल्याला फार उपयोगी आहे. चहा घे ताई. ग्रेट बोडस. चहा घे सर. चहा परत. चहा म्हणजे चहाचं काय झालं ते? नाही आता नको. मालक बोडस खंडागांना सांगा मला विक्रमला भेटायचंय, त्याशी बोलायचंय. त्याला भेटायचं. ठीक आहे. कोणी आलं होतं का? हो. नाही मला बोलण्याचा आवाज आला. नाही आम्हीच बोलत होतो. हो आम्ही दोघे. मग बोलू नका, काम करा. हो करतो. चहा कसं आहे? सुपर. आणि आपले पोहे गुड होते की नाही? तू गुड होते दिगू काका. दिगू काका, मी काय म्हणते तुम्ही की नाही एक दिवस मला संपूर्ण लेस द्या. म्हणजे सरांना काय काय आवडतं नाही आवडत आणि त्यांना जे काय आवडतं ना ते पण एक दिवस मस्त सगळं करूया. मी सांगतो तुला, पण तू आधी बाहेर प्लीज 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 बाहेर हो. अगं सरांनी तुला इथे बघितलं तर माझी वाट लागेल. बरं पण मला निदान चहा तरी पिऊ द्या. तू चहा पी, बाहेर जाऊन पी. कप पोर्च मध्ये ठेव, दिगू घेऊन ये. पण तू आधी प्लीज बाहेर जा. मंकी, माणूस आहे का माकड आहेस तू? हा काय, अरे बाई माणसांची कसं वागायचं कळत नाही का तुला? मंकी मॅनर लेस. ए मला व्यवस्थित मॅनर्स आहेत. अरे मंकी आहे तू. अरे माकडांनो अगं भाषा, पण तू का विचार करतेस त्या खंडागळीच्या केसचा इतका? आपल्याजवळ इतर अनेक न्यूज आहेत, अनेक सेलिब्रिटीजचे इंटरव्ह्यू कव्हर करायचे आहेत, शिवाय फिल्म फेस्टिवल आहे, अवॉर्ड फंक्शन आहे. नाही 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 कीर्ती, माझा इंटरेस्ट अशाच केसेसमध्ये. अरे हो, यु नो व्हॉट, माझी ती ॲडव्होकेट पुरुषोत्तम केळकरांना असिस्ट करते. गुड, म्हणजे मैत्रीचं फ्युचर चांगलंच आहे. गॉड नोज, मला तर पुरुषोत्तम केळकरांबद्दल जाम चीड आहे. इतका राग येतो ना त्यांचा, अतिशय इगोईस्ट माणूस आहे तो. नाही ग, तसं नाहीये. तू समजते तितके वाईट नाही आहेत पुरुषोत्तम सर. मी केळकर फॅमिलीला खूप जवळून ओळखते. अगं फॅमिली नाही ग, फक्त ॲडव्होकेट पुरू सर. तुला सांगू, मला तर भीती वाटते की माझी दी त्यांच्या प्रेमात वगैरे नाही पडली ना म्हणजे झालं. काय तर काय, दी सतत पुरू सरांबद्दल बोलत असते. तसं पुरू सरांनी तिला ऑफिशियली जॉबवर ठेवलेलं नाही आहे, पण तरीही जिद्दीने ती त्यांना असिस्ट करते. तिला का जॉबवर ठेवलं नाही आहे त्यांनी माहिती आहे? काय तर म्हणे, मुलींचा राग आहे त्यांना. हा मला ना दीचं हे असलं वागणं अजिबात कळलेलं नाही आहे. अगं पुरू सरांकडनं मैत्रीला शिकायला मिळणारच ग. आता बघ, विक्रम खंडागळेची केस पण पुरू सरांकडेच आहे, म्हणूनच मला जास्त राग आला. अगं मला माहितीये हा विक्रम खंडागळे खुनी असणारच. त्याचं फॅमिली बॅकग्राऊंड बघ ना, आणि हे दीला कोण समजवणार? तिला ॲडव्होकेट पुरुषोत्तम केळकरांनी काय मोहिनी घातली आहे देव जाणे. पण तूही बघ कीर्ती, मी विक्रमला सोडणार नाही आहे. ॲडव्होकेट पुरुषोत्तम केळकर विक्रमला कसं सोडवतात ना ते बघतेच मी. मी त्यासाठी त्याच्यावर एक रिपोर्ट करणार आहे आणि दीला हे दाखवून देणार आहे की या जगात ॲडव्होकेट पुरुषोत्तम केळकरांपेक्षाही शहाणी माणसं आहेत. आणि त्या विक्रम खंडागळेला तर मी अशी सोडणारच नाही आहे ॲट एनी कॉस्ट. मॅम तसे मिश्राजी आमच्या जुन्या परिचयाचे, माझ्या बाबांबरोबर ते काम करतात. मी
मी स्वतः सिव्हिल इंजिनियर आहे. माझ्या बाबांबरोबर सुद्धा मी अनेक प्रोजेक्ट्स केलेले आहेत, तसा मला कामाचा खूप अनुभव सुद्धा आहे. पण मला इंडिपेंडेंटली काही करण्याची इच्छा आहे आणि म्हणूनच हा प्रोजेक्ट मला करायचा आहे. पण प्रॉब्लेम फायनान्स आहे. मॅम, हे जे मी प्रपोजल तुमच्यासमोर आणलं आहे ते 100% यशस्वी होणार याची मला खात्री आहे. लँडलॉर्डचा मुलगा माझा मित्र आहे आणि टायटल क्लिअरच आहे. 5-6 तिथे भाडेकरू राहतात, पण त्यांचं काही टेन्शन नाही मॅम. मी त्यांच्याबरोबर बोललो आहे, ते जागा सोडायला तयार आहेत. त्यांना फक्त एक 1 BHKचा फ्लॅट आपल्याला द्यायचा आहे. टोटल प्रोजेक्ट 7 कोटींचा आहे मॅम. 40 लाख आपल्याला 6 महिन्याच्या आत लँड ओनरला द्यायचे आहेत. मॅम, प्रोजेक्ट खरंच खूप चांगला आहे आणि त्यात 100% प्रॉफिट आहे याची मला खात्री आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझा स्वतःवर विश्वास आहे, त्यामुळे प्लीज मॅम. मिस्टर प्रकाश बर्वे, मी तुमचं हे प्रोजेक्ट घेतलं. आय मीन टू से, मी जर हे प्रोजेक्ट घेतलं तर माझ्या सुद्धा काही अटी असतील. अशी समोरची आई असते सुंदर रूपवती, आम्हीही सुंदर झालो असतो असे आम्ही नाही वदले छत्रपती. पण एकंदरीत मला जरा बरं वाटतंय. काय रे बाबा? म्हणजे आपण निर्णय घेतलेलाच आहे की आता स्वतःला बरं वाटू द्यायचंच नाही. बरं, अच्छा, म्हणजे यांनी फोन करून बोलवून घेतलं वाटतं तुला? अरे त्यांनी फोन केला नसता तर मी मुद्दाम टपकलो असतो आज इथे. कशाला? कशाला काय, आज संकष्टी आहे. हा, दिवसभराचा उपवास करून संध्याकाळी चंद्रोदयानंतर तुझ्या हातचं जेवण म्हणजे आ स्वर्ग सुख असतं बघा. हो, पण स्वयंपाक करायला मॅडम उभ्या तर राहू शकला पाहिजे ना. का नाही उभ्या राहू शकणार? मी आहे ना, मी कशाला आलोय, मी मदत करीन तिला. भाजी चिरून देईन, वरण भात वगैरे लावीन, आपण दोघांनी मिळून मोदक वळूया. आणि एक गोष्ट विसरताय यश, पंत बळवंत केळकर. हा, एक मुद्द्याची गोष्ट विसरताय आपण, लाडक्या सुनबाई देखील घरात आहेत. आली गाडी मूळ पदावर. अरे तेच तर हिच दुखणं आहे. काय झालं असायला? काय झालं एवढं? मला काही वेडी समजताय तुम्ही. अरे नाही नाही नाही, करा ना चाड्या, करा, त्याच्यासाठीच बोलवलं ना याला. मी गप्प आहे कशाला उगाच म्हणताय गप्प बसण्याचा? एक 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 काय काय झालं काय? एवढं काय बी नसलं यांचं आज. ओ, मी काय म्हणते, तू अमरशी बोल जरा. त्याचं असं मनातल्या मनात घुसमटणं ना भगवत नाही मला. त्यातून अंजलीचं वागणं सुद्धा जरा चमत्कारिकच झालंय. मी बोलतो अमरशी. आणि काय
अंजलीचं जर म्हणशील तर ती काय थोडी फटकळ आहे चालायचंच. काय 100 to 90% स्त्रियांचा स्वभाव असाच असतो. स्त्री जर समाधानी झाली तर पुरुष आळशी नाही का होणार. अरे हो हो मी बोलतो. काय पुरुषाला सतत भोवऱ्यासारखा गरागरा गरागरा फिरत ठेवण्यासाठी देवानं स्त्री नावाचा स्वप्नाळू जिद्दी असमाधानी दोरीची निर्मिती केली आहे. ती दोरी एकदा का अशी कर्कचून त्या भोवऱ्याभोवती बांधली गेली ना की पुरुष रूपी भोवरा हा असाच गरगरा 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 फिरत राहणारच. त्याला पर्याय नाही का दुसरा. पण तू नको काळजी करूस, मी दोघांशी बोलून घेईन एकदा. हो अरे तेवढंच असत तर आम्ही असे तोंड लटकवून बसलो असतो. येस येस प्रकरण फार हाताबाहेर गेलं. सासूबाईंच्या मते तर अमरच्या आयुष्यात लवकरच सुनामी येणार आहे. अमरचं सगळं आयुष्य असं उधळून जाणार आहे. मला सांगा माझ्या या विचारांना बळकटी कोण देतो. अंजली आता ज्या पद्धतीने वागतीये ते बरोबर आहे. ती अमरला ज्या पद्धतीने टाकून बोलतीये ती योग्य पद्धत आहे. ठीक आहे संसारात अशा कुरबुरी चालायच्याच. हे बघा स्वतःच्या मनाची खोटी समजूत काढण्यासाठी मला उगच वेड्यात काढू नका. अंजलीची वागणूक बदलतीये आणि ते योग्य नाहीये. मिता अगं कदाचित आपणच नको इतका विचार करत असू. पण आपल्याला विचार करायला लावण्यासारखी परिस्थिती आहे हे तरी मान्य आहे ना तुम्हाला. आता तराजू घेऊन बस मान्य आहे अमान्य आहे बस.